पंढरपूर येथे शिवसेनेच्या वतीने घेण्यात आलेल्या सीएम चषक क्रिकेट स्पर्धेत पुणे येथील श्रीतेज इलेव्हन या संघाने 1,51,000 रुपयांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले, तर येथील रेल्वे मैदानावर झालेल्या क्रिकेट स्पर्धेत अनेक संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये 1,00,000 दुसरे बक्षीस हराळवाडी तालुका मोहोळ येथील GS11 या संघाने, तर 51,000 तिसरे बक्षीस यांगर्स बारामती संघाने पटकावले, तर 25,500 रुपयांचे चौथे बक्षीस बोरगाव येथील संघाला मिळाले असून विजेत्या संघांना शिवसेनेचे नेते राजू खरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. क्रिकेट स्पर्धा घेण्यासाठी शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर, शहर प्रमुख विश्वजीत भोसले, युवासेना शहर प्रमुख सुमित शिंदे, युवासेना तालुका प्रमुख महादेव भोसले, उपतालुका प्रमुख विजय करपे, बळी लोखंडे, शहाजी जगदाळे, गणपत कौलगे, राहुल धोत्रे, विजय माळी, सुनील पाटील, सरपंच रणजित जाधव यांनी परिश्रम घेतले, तर या कार्यक्रमास राजकुमार शिंदे, बजरंग देवकर आदी उपस्थित होते. आज महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर शहर शिवसेना पंढरपूर तालुका, युवासेना पंढरपूर शहर तालुका व मोहोळ विधानसभा मतदारसंघ राजू खरे अशा संयुक्त विद्यमाने या वाढदिवसाचं औचित्य साधून क्रीडाप्रेमींना आणि खेळाडूंना कुठंतरी उत्तेजन देण्याच्या निमित्तानं या क्रीडा क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली 6 दिवस झालं पंढरी नगरीमध्ये महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यामधून क्रिकेटचे खेळाडू या मैदानावरती येऊन आपला खेळ दाखवले. अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन आमच्या शहर प्रमुख मुन्ना भोसले, तालुका प्रमुख शिवाजी बाबर सुमित आणि दुसरे आमचे भोसले तालुका प्रमुख या सगळ्यांनी अत्यंत व्यवस्थित, कुणालाही त्रास न होता सर्व खेळाडूंचं सर्व टीमचं व्यवस्थित नियोजन केलं आणि अत्यंत शांततेमध्ये हा क्रिकेटच्या स्पर्धा आज पार पडल्या. सदर स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 1,51,000, द्वितीय पारितोषिक 1,00,000 व तृतीय पारितोषिक 51,000 अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खेळाडूला प्रोत्साहन म्हणून ही बक्षिसं लावण्यात आली होती. आज आनंद ह्या गोष्टीचा होतो आहे की पंढरी नगरीमध्ये अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा, म्हणजे एक साधा रिक्षावाला माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि या मुख्यमंत्र्याचं कौतुक या पंढरपूरच्या रेल्वे मैदानावरती सर्वसामान्य शिवसैनिक करतात. आज हा आमच्यासाठी अत्यंत सुखद असा दिवस आहे, आनंदमय दिवस आहे. म्हणून मी या जिंकलेल्या सर्व टीमचं व इथं परिश्रम घेतलेल्या सर्व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याचं, जिल्ह्यामधून आलेल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो.